अन्नधान्य वितरणामध्ये आता मोठ्या प्रमाणात पारदर्शकता आणण्यात आली असून काळाबाजार करणाऱ्यांना आता संधी नाही अशी माहिती पुरवठा विभागानं दिली आहे. अन्नधान्य वितरण व्यवस्थेमध्ये पारदर्शकता येण्यासाठी सार्वजनिक वितरण व्यवस्थेचे संगणकीकरण, पुरवठा साखळी व्यवस्थापन, ऑनलाईन नियतन वितरणासाठी प्रणाली यावर कारवाई सुरू केली आहे. सुधारित धान्य वितरण पद्धती अंतर्गत अन्नधान्य पोच केल्यानंतर त्या क्षेत्रातील किंवा गावातील किमान 2 व्यक्तींची साक्षीदार म्हणून वाहतूक पासवर स्वाक्षरी असणे आवश्यक करण्यात आले आहे. शिधावाटप दुकानात प्राप्त झालेल्या अन्नधान्याबाबत SMS द्वारे शिधापत्रिका धारकांना माहिती देण्यात यावी अशा सूचनाही दुकानदारांना देण्यात आल्या आहेत. शिधावाटप दुकानाच्या बाहेरील दर्शनी भागात शिधावाटप दुकानदारांना लाभार्थ्यांची यादी लावण्याबाबत सूचना देण्यात आल्या असल्याची माहिती पुरवठा विभागाने दिली आहे.